नमस्कार, मी वल्लभ बार्ले, रयत एज्युटेक मध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाचे आणि तातडीचे असे 16 ऑगस्ट 2019 रोजी हे परिपत्रक आपल्या सर्वांना बघायला मिळाले असेल. याचा विषय असा होता की माध्यमिक आणि उच्च माध्यमिक जे काही बोर्ड एक्झाम आहे, कनिष्ठ महाविद्यालय यांचं प्रोफाईल तयार करण्यासंदर्भात आपल्याला या पुणे बोर्डाकडून आपल्याला सूचना मिळाल्या होत्या. या पद्धतीनं ही जी काही सर्व माहिती आहे किंवा कशा पद्धतीने करायचं त्याचं मॅन्युअल देखील त्यांनी या पत्रकाच्या खाली तुम्हाला दिलेलं आहे. माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय यांचे प्रोफाईल भरण्यासाठी आपल्याला या टेक्निकल इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. 10वी साठी आपल्याला profile.mh-ssc.ac.in या वेबसाईटचा वापर करून आपल्याला या ठिकाणी हे प्रोफाईल आपल्याला अपडेट करायचं आहे. चला तर बघू आपण हे कशा पद्धतीने हे प्रोफाईल तयार करायचं आहे, जनरेट करायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला दिलेल्या ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही ह्या ऍड्रेस बार मध्ये संदर्भ दिलेली वेबसाईट टाका. या ठिकाणी एंटर केला असता तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफरन्स असणारा एवढंच या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन असणारा एक 2 कॉलम तुम्हाला दिसतील. या ठिकाणी तुम्हाला UDIS आयडी असेल आणि मोबाईल नंबर असेल. म्हणजे या ठिकाणी त्यांनी इंस्ट्रक्शन दिले आहे, सरळ पोर्टलवरती प्राचार्याचा नोंदवलेला मोबाईल नंबर टाकायचा. तर आपल्याला सरळ पोर्टलवरती आपला प्राचार्याचा जो काही नंबर आहे हा नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो सद्यस्थितीमध्ये चालू असावा. जर काही अडचणीमुळे दिलेल्या सरळ पोर्टलवरचा जर नंबर चुकीचा असेल किंवा ट्रान्सफर झालेले शिक्षक असतील किंवा तो नंबर पोर्ट केल्यामुळे त्याचे जे काही मेसेजेस असतील, OTP असेल, ते जर येत नसेल तर तुम्ही तो मोबाईल नंबर आपण सरळ पोर्टलवरून तुम्ही अपडेट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं हा तुम्ही जो सरळ पोर्टलला जो मुख्याध्यापकाचा नंबर वापरलेला आहे तो नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. हा आपला UDIS याचबरोबर तो जो काही आपला नंबर होता सरळ पोर्टलवरती तो सरळ पोर्टलवरचा हा मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. यानंतर सबमिट या बटनावरती आपण क्लिक करूया. या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचा एक मेसेज येतो. थँक यू युअर रजिस्ट्रेशन ID अँड पासवर्ड सेंड टू द प्रिन्सिपल मोबाईल नंबर. या कोणता मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरचं या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन आपल्याला या ठिकाणी ID आणि पासवर्ड सेंड केला आहे असा या ठिकाणी हा मेसेज तुम्हाला आलेला दिसतो. त्यानंतर आपण याच्यावरती ह्या नोटिफिकेशन वरती ओके करूया. तुम्हाला मिळालेला जो पासवर्ड आणि OTP आहे या ठिकाणी OTP जो तुम्ही टाकता, OTP म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणते तरी 4 डिजिट येतील. हे 4 डिजिट तुम्ही या ठिकाणी टाकायचं. त्यानंतर तुम्हाला लॉग इन सक्सेसफुली असा मेसेज येईल. त्यानंतर त्या बटनावर ओके या बटनावरती तुम्ही क्लिक करा. ओके केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं ही जी काही माहिती भरणारा जो काही फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी ओपन होईल. म्हणजे या ठिकाणी ही जी काही माहिती आहे ही सर्व माहिती आपल्याला सर्व अपडेट करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी माहिती नाहीये त्या ठिकाणची संपूर्ण माहिती आपल्याला भरायचे आहे. शाळेचे संपूर्ण जर शाळेचे काही स्पेलिंग वगैरे चुकलं असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी करेक्शन करू शकता. तर अशा पद्धतीनं आपण यामध्ये आता करेक्शन करूया. सिद्धेश्वर या ठिकाणी SHID प्रशाला शाळेचं संपूर्ण नाव आलं पाहिजे. सुरुवातीला या ठिकाणी नव्हतं. टी शेटफळ तालुका पंढरपूर संस्थेचं नाव आहे शिक्षण संस्था. इथं तुमचं सांगेन ऑटोमॅटिक डाटा तुमचा सर्व रिट्राईव्ह होईल. आपला SSC बोर्डच्या ठिकाणी त्या ठिकाणी पण आपलं प्रोफाईल असतं त्याच्यावरून आणि सरळवरून म्हणजे आपलं सरळ स्कूल पोर्टल याच्यावरून ही सर्व माहिती या ठिकाणी रिट्राईव्ह होते. तर शाळेचा ईमेल ID या ठिकाणी आपल्याला आता अपडेट करावं लागेल. kerisetful.espcr@gmail.com. त्यानंतर शाळेचा जो काही दूरध्वनी क्रमांक आहे हा दूरध्वनी क्रमांक या ठिकाणी आपल्याला एंटर करणं गरजेचं आहे. मोबाईल नंबर टाकला तरी अडचण नाहीये. शाळेचं माध्यम या ठिकाणी आपलं माध्यम मराठी असेल तर मराठी ठिकाणी टाका. तुमचं जे माध्यम असेल ते. मान्यता वर्ष, त्यानंतर शाळेचा प्रकार अनुदानित, विनानुदानित, कायमी अनुदानित तर अनुदानित आहे. ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी मुलाचं मुलीचं आहे का एकत्र आहे, को एज्युकेशन एकत्र. या ठिकाणी मुख्याध्यापकांचे नाव आता बदललेलं आहे. या ठिकाणी आपण मुख्याध्यापकाचं नाव या ठिकाणी बदलूया. अशा पद्धतीने आपण
मुख्याध्यापकाचे नाव, त्यांचा पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा जो संबंधित ईमेल आयडी आहे तो ईमेल आयडी देखील या ठिकाणी आपण एंटर करूया. म्हणजे दिले आपल्या संस्थेचे नाव आमच्या हॉनेबल कराळे साहेब, पवई नाका, सातारा. याचबरोबर आमच्या संस्थेच्या अध्यक्षाचे नाव शरदचंद्र पवार, संस्थेचा ईमेल आयडी आणि पासवर्ड या ठिकाणी आपल्या सचिवाच्या अध्यक्षाचे टाकणे. प्रयोगशाळा संगणक प्रयोगशाळा आहे का? आहे. तर एकूण संगणकाची संख्या 7-8, प्रिंटर 2, स्कॅनर 2. स्वतंत्र ग्रंथालय खोली आहे का? स्वतंत्र आहे. पुस्तकाची संख्या 3000. स्वतंत्र विज्ञान प्रयोगशाळा आहे का? आहे. प्रयोगशाळा संख्या 1च. CCTV यंत्रणा आहे का? तर या ठिकाणी नाहीये. सदर शाळेत परीक्षा केंद्र आहे का? नाही. नसल्यास शाळेचे विद्यार्थी ज्या केंद्रावर प्रविष्ट होतात त्या केंद्राचा क्रमांक कासेगाव 3126. केंद्रापासूनचे अंतर 10 किलोमीटर. सदर शाळेत परिरक्षक कार्यालय आहे का? नाही. उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाची संकेतस्थळ वेबसाईट आहे का? नाहीये. उच्च माध्यमिक शिक्षण संक्रम अंक प्राप्त होतो का? होय. इतर ज्या काय आपल्या भौतिक सुविधा आहेत म्हणजे इमारत संस्थेच्या मालकीची, कंपाऊंड तारेचे आहे, रॅम्प आहे, संख्या 1 एकूण खोलीची, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील इमारतीची संख्या, एक इमारतीतील अंतर या ठिकाणी ह्या लागू होत नाही 0. असणारे एकूण वर्ग खोल्या किती आहेत या ठिकाणी आपल्याला बैठक क्षम म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था क्षमतेनुसार वर्ग खोल्याची संख्या आहे का नाही या संदर्भातली माहिती आपल्याला या ठिकाणी एंटर करायची आहे. विद्युत जोडणी पुरवठा लाईट आहे का? तर आहे. विद्युत पुरवठा खंडित झाल्यास पर्यायी व्यवस्था काय? जनरेटर, इन्व्हर्टर, सोलर असं काही नाहीये. असेल तर ठीक. याच बरोबर स्वतंत्र स्वच्छतागृह मुला मुलीचं आहे का? आहे. असल्यास मुलांचे 5, मुलींचे 5. अग्निशामक व्यवस्था आहे का? तर आहे. प्रत्येक पंखे लाईटची सुविधा आहे. फर्निचर, बेंचेस, यानंतर आपल्या शाळेमध्ये फर्निचरचा तपशील आपल्या या ठिकाणी द्यायचा आहे. हा तपशील या पद्धतीने द्यायचा आपल्या विद्यार्थी संख्येप्रमाणे. याचबरोबर आता हे जे काही आपल्या शाळेचं भौगोलिक ठिकाण आहे हे भौगोलिक ठिकाण जर तुम्हाला अशा मॅप्स मध्ये जर समजत नसेल तर सरळ या ठिकाणी सॅटेलाइट व्ह्यू थ्रू देखील तुम्ही बघू शकता. हे या ठिकाणी आमच्या शाळेचं लोकेशन आहे. यानंतर या ठिकाणी त्याचा लॅटिट्यूड आणि अल्टिट्यूड या ठिकाणी आपल्याला दिसतोय. यानंतर हे लोकेशन तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर ॲक्युरसी दाखवून त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं. अशा प्रकारे आपलं लोकेशन देऊन आपण नेक्स्ट यानंतरचा फॉर्म आपण व्हिडिओ क्रमांक 2 मध्ये बघूया. तोपर्यंत जय हिंद, जय कर्मवीर.